बघा आता आपलं बघायचं थर्मल एक्सपान्शन, पण त्याआधी थोडा विचार करू आपण प्रॅक्टिकली. हे बघा प्रॅक्टिकली काही गोष्टी आपण ऑब्झर्व करू शकतो थर्मल प्रॉपर्टीज मध्ये. जसं तुम्हाला दिसेल आता इथे बघा, तुम्हाला हे दिसतं इथं ह्या रेल्वे ट्रॅकच्या मध्ये बघा हा जो गॅप दिसतोय तुम्हाला इथे तुम्हाला एक गॅप दिसेल. एक्सपांड कॉन्ट्रॅक्ट ही जी प्रोसेस आहे बघा इथे तुम्हाला दिसेल हा जो गॅप आहे, हा गॅप का असतो, व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस गॅप. बघा आता इथे जर गॅप नसेल तर काय होतं, ते तुम्हाला हा दिस व्हेरी युज्युअल एक्सपिरियन्स आहे बघा, वाय गॅप तुम्हाला दिसतोय सगळ्यांना, हा गॅप दिसतोय. सो दिस गॅप इज why provided. Okay, why this gap is provided? The reason is nothing but behind this our topic, that is thermal expansion. म्हणजे इथे हा गॅप आहे. आता याला दोन प्रॅक्टिकल रिझन असते बघा. एक तर प्रॅक्टिकल रिझन आहे की बघा तुम्हाला गॅप ठेवायचं म्हणजे इथे दोन तुकडे तर करावं लागतील, एवढं लांब आपण मॅन्युफॅक्चर नाही करू शकत, पण ह्या दोघांमध्ये गॅप ठेवावं लागतं. दॅट गॅप इज वाय दिस गॅप इज आवर आन्सर. किंवा बघा तुम्हाला असं पण दिसेल काही काही ब्रिजेस मध्ये तुम्हाला हे पण एन्काउंटर झालं असेल हे सगळं. सो याच्या मागं कुठला कॉन्सेप्ट आहे तर यामागे 100% लक्षात ठेवा. हे बघा इथे तुम्हाला दिसेल थोडं ऑपरेशन कसं याचं. दिस इज अ वन टाइप ऑफ ब्रिज हिअर. हे बघा एक्सपान्शन जॉईंट म्हणतो आपण याला. दिस मोर टेक्निकल फॉर सिव्हिल इंजिनिअरिंग, बट ठीक आहे आपल्यासाठी आपल्या फिजिक्स साठी पाहिजे. बघा इथे अशी अरेंजमेंट असते एक्सपान्शन जॉईंटची. ऍज पर द लोड हे असं रोटेट व्हायला सुरू होतं. दिस इज लाईक हे ऍडजस्टिंग आहे. तर यामुळे तुम्हाला हा दिसतोय गॅप. आणि हे असं का होतं, बिकॉज ऑफ टेम्परेचर दिस टाइप ऑफ सिच्युएशन ऑकर्स. आणि ह्याला आपल्याला एन्काउंटर करायला हे बघा दिसतंय तुम्हाला रोटेशन झालंय. दिस इज मोर टेक्निकल.